गुड इव्हनिंग. आजचं सेशन खूपच आय ओपनिंग झालेलं आहे. सरांनी जे सांगितलं की जो आपल्याला इथून रेटिंगचा घेतला करून त्याचं आपण कुठं आहे तेच समजलं गेलं. आणि जो व्हिजन बोर्ड सांगितला तो व्हिजन बोर्डनुसार आपण 1 वर्ष आपण कुठं असणार आहे त्यानुसार आपण प्रयत्न करणार आहे. जी त्या बोर्डाची पीपीटी दाखवली त्याच्यातून खूप कळालं आपण एका इन्कम सोर्सवर न राहता मल्टिपल इन्कम सोर्स केला पाहिजे. कॅश फ्लो मॅनेजमेंट केलं समजलं. परत जो आपला जो बॅलन्स शीटचा असतो चार्ट तो एक म्हणजे रिजॅटचा कसा असतो आणि आपला कसा असतो आणि आपल्यात काय सुधारणा केल्या पाहिजे हे समजले गेले. थँक्यू.